नमस्कार, मी मिनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते मिनल्स कुकिंग किचन मध्ये। चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। आपल्या व्ह्यूअर्सचे त्याचप्रमाणे आपल्या सबस्क्रायबरचे सजेशन होते की ट्रफल केक कसा बनवायचा ते दाखवा आणि त्याचप्रमाणे चॉकलेट केकला कव्हर पूर्ण कसं करायचं ते दाखवा। म्हणूनच आज आपण करतोय चॉकलेट ट्रफल केक। आपण इथे एक बाउल घेतला आहे आणि बाउल मध्ये आपण घेतोय 1 कप म्हणजेच 150 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स। यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1.5 टेबलस्पून ऑइल म्हणजेच साधारण 11 ग्रॅम। ऑइल आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया। ऑइल यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडा थोडा पाण्याचा वापर करून बॅटर तयार करून घेणार आहोत। यामध्ये मी घेणार आहे 5 ते 6 चॉकलेट इसेन्सचे ड्रॉप। हे ऑप्शनल आहेत, नाही घेतले तरीही चालेल। चॉकलेट ट्रफल केक बनवतोय म्हणून थोडा एक्स्ट्रा फ्लेवर येण्यासाठी मी इथे चॉकलेट इसेन्स घेत आहे। 6 इंचेसचा केक टिन मी बटर पेपर लावून तयार केला आहे आणि यामध्ये आपण आपलं बॅटर ट्रान्सफर करून घेऊया। केक बेक करण्याआधी 3 ते 4 वेळा टिन टॅप करून घ्यायचा आहे। 170 डिग्रीला मी ओव्हन 10 मिनिटं प्रीहीट करून घेतला आहे आणि आता पुन्हा 170 डिग्रीला 10 मिनिटं मी हा केक बेक करण्यासाठी ठेवून देणार आहे। माझ्याकडे असलेल्या कन्व्हेक्शनल ओव्हन मध्ये केक बेक होण्यासाठी 10 मिनिटं लागतात। बऱ्याच कमेंट होत्या कन्व्हेक्शनल ओव्हन कोणता आहे ते दाखवा, तर आपण तोही व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहोत आणि माझ्याकडे असलेल्या कन्व्हेक्शनल ओव्हनची माहितीही मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे। 10 मिनिटांनंतर आपण बघूया आपला केक शिजलाय की नाही ते। इथे तुम्ही बघू शकता आपली नाईफ पूर्ण क्लिअर आली आहे, म्हणजेच केक बेक झाला आहे। आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवून देऊया। साधारण 15 मिनिटं झालेली आहेत। आपला केक थंड झाला आहे। आपण ह्याच्या एजेस सेपरेट करूया आणि केक डिमोल्ड करून घेऊया। केक डिमोल्ड करून झाला आहे। या बाउल मध्ये मी गरम पाणी घेतलं आहे। डबल बॉयलर मेथडने मी इथे व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घेत आहे। इथे आता आपलं चॉकलेट विरघळत चाललं आहे। मला पाणी थोडं थंड वाटतंय म्हणून मी ते पुन्हा एकदा गरम करून घेत आहे आणि पुन्हा आपलं चॉकलेट मेल्ट करूया। व्हाईट चॉकलेट मेल्ट करून झालं आहे। अशाच प्रकारे आपल्याला डार्क चॉकलेट ही मेल्ट करून घ्यायचं आहे। इथे मी बटर पेपर घेतला आहे आणि त्यावरती व्हाईट चॉकलेट पसरवून घेणार आहे। बटर नाईफच्या मदतीने मी इथे व्हाईट चॉकलेट पसरवून घेत आहे। अशा प्रकारे व्हाईट चॉकलेट पसरवून झाल्यानंतर 5 मिनिटं आपण हे रूम टेम्परेचर वरतीच थंड होण्यासाठी ठेवून देऊया। 5 मिनिटं झालेली आहेत। व्हाईट चॉकलेट सेट झालं आहे। आपण त्याला अशा प्रकारे कोमच्या मदतीने डिझाइन करून घेणार आहोत। अशी डिझाइन तयार झाल्यानंतर ह्यावरती घ्यायचं आहे मेल्ट करून ठेवलेलं डार्क चॉकलेट। डार्क चॉकलेट बटर नाईफच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे। बटर नाईफ नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्यानेही हे करू शकता किंवा पॅलेटचा वापर हे करू शकता। आपण आता हे सेट होण्यासाठी फ्रीज मध्ये साधारण 10 मिनिटं ठेवून देऊया। मी इथे 200 ग्राम डार्क चॉकलेट घेतला आहे। आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी फक्त 30 सेकंद हे ओव्हन मध्ये गरम करून घेणार आहे। 30 सेकंद आपण चॉकलेट गरम करून घेतल्यानंतर हे ऑलमोस्ट मेल्ट झालं आहे। इथे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा कप फ्रेश क्रीम। तुम्ही अमूल क्रीम ही घेऊ शकता किंवा व्हिप क्रीम ही घेऊ शकता। मी घरचीच फ्रेश क्रीम घेतली आहे आणि त्याचबरोबर आपण घेतोय पाव कप दूध। हे सगळं आपण मिक्स करून पुन्हा 30 सेकंद ओव्हन मध्ये गरम होण्यासाठी ठेवून देऊया। गनाश गरम आहे, यामध्ये आपण चमचा फिरवत राहूया म्हणजे यामधले लम्स निघून जातील। जर वाटलंच तर तुम्ही 5 सेकंद पुन्हा हे गरम करून घ्या। ह्यातले पूर्ण लम्स निघून गेले आहेत आणि आपलं चॉकलेट गनाश इथे तयार झाला आहे। गनाश सेट होण्यासाठी मी त्याला रूम टेम्परेचर वरतीच 10 मिनिटं ठेवून देणार आहे। आपण मगाशी हे जे डेकोरेशन साठी तयार केलेले पीसेस आहेत ते तयार झाले आहेत। चुकून माझ्या हातून ते पडले आणि त्याचे हवे तसे पीसेस मला करता आले नाहीत। शक्य होईल अशा पद्धतीने मी ह्याचे अशा प्रकारे पीसेस केले आहेत। हे आपण आपल्या केक डेकोरेशन साठी वापरणार आहोत। नेहमीप्रमाणेच आपण केकचे 3 पार्ट मध्ये लेयर्स तयार करणार आहोत। त्यासाठी सुरीच्या साहाय्याने मी आधी मार्किंग करून घेत आहे। मार्किंग केले तिथे आपण दोरा इन्सर्ट करून घेतला आहे। दोरा अशा पद्धतीने क्रॉस करायचा आहे आणि दुसऱ्या साइडचा दोरा आपण एका हाताने खेचून घ्यायचा आहे। अशाच प्रकारे मी वरची लेयर ही कट करून घेत आहे। इथे आपला 3 पार्ट मध्ये केक कट झाला आहे आणि आता आपण त्याचं आयसिंग करणार आहोत। सगळ्यात जो शेवटी लेयर होता तोच मी इथे घेतला आहे आणि त्याला आता शुगर सिरपने सोक करून घेत आहे। शुगर सिरप मध्ये आपण अर्धा कप पाणी आणि त्यामध्ये 1 चमचा साखर विरघळवून घेतली आहे। शुगर सिरप लावून झाल्यानंतर आपण इथे घेतोय चॉकलेट गनाश। 2 टेबलस्पून म्हणजेच 2 मोठे चमचे आपण चॉकलेट गनाश घेतला आहे आणि पॅलेट नाईफच्या साहाय्याने मी आता ते पसरवून घेत आहे। पुन्हा 1 चमचा मी चॉकलेट गनाश घेत आहे आणि ते पसरवून घेत आहे। गनाश अजून थोडे सेट होण्याची मला गरज वाटते म्हणून मी 5 मिनिटं पुन्हा त्याला फ्रीज मध्ये सेट होण्यासाठी ठेवून देत आहे।
5 मिनिटं गनाश मी सेट करून घेतल्यानंतर आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता। मी इथे 1 चमचा गनाश घेतला आहे आणि आता ते पसरवून घेत आहे। आपली जी टॉपची लेयर होती ती मी इथे सेकंड लेयरला घेतली आहे आणि आता आपण ह्याला शुगर सिरपनी सोक करून घेणार आहोत। शुगर सिरपनी सोक करून झाला आहे आणि आता त्यावरती मी घेते 2 चमचे चॉकलेट गनाश। पॅलेटच्या साहाय्याने गनाश पसरवून घ्यायचा आहे। इथे दुसरी लेयर झाल्यानंतर जी मधली लेयर होती ती मी टॉपला घेत आहे आणि आता आपण ह्याला शुगर सिरपनी सोक करून घेणार आहोत। ह्यावरतीही मी 2 चमचे चॉकलेट गनाश घेत आहे आणि ते पॅलेट नाईफच्या साहाय्याने पसरवून घेणार आहे। इथे आपण चॉकलेट गनाश पसरवून घेतला आहे आणि आता साइडलाही आपण चॉकलेट गनाशने कव्हर करून घेत आहोत। इथे आपण पुन्हा 2 चमचे चॉकलेट गनाश घेतला आहे आणि आता आपण पूर्ण केक ह्याने कव्हर करून घेणार आहोत। आपला केक पूर्ण चॉकलेट गनाशने कव्हर करून झाला आहे। हा फ्रीज मध्ये 30 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे। 30 मिनिटं झालेली आहेत। आपला केक सेट झाला आहे आणि आता आपण ह्याचं फिनिशिंग करणार आहोत। फिनिशिंग करण्यासाठी मी इथे कोमट पाणी घेतलं आहे। हे कोमट पाणी आहे, गरम पाणी घ्यायचं नाहीये। आणि मी इथे बटर नाईफ घेतली आहे। कोमट पाण्यामध्ये बटर नाईफ डीप करायची आहे आणि नंतर आपण केकला फिनिशिंग द्यायचं आहे। हे बघा अशा पद्धतीने। आता मी बटर नाईफने केकला फिनिशिंग देत आहे। बटर नाईफ नसेल तर तुम्ही पॅलेटच्या साहाय्यानेही असं करू शकता। केकचं फिनिशिंग करताना नाईफ दरवेळी सुती कापडाने स्वच्छ करून पुन्हा कोमट पाण्यात डीप करायची आहे आणि पुन्हा केकचं फिनिशिंग करून घ्यायचं आहे। केकचं साइडचं फिनिशिंग झालं आहे आणि आता मी टॉपलाही फिनिशिंग करून घेत आहे। इथे मी ग्लास घेतला आहे। ग्लासमध्ये मी पाइपिंग बॅग घेत आहे आणि आता मी इथे आपलं चॉकलेट गनाश घेत आहे। चॉकलेट गनाश मी रूम टेम्परेचरवरती सेट करून घेतला आहे। केक आपला सेट झाला आहे आणि N1 ह्या नोझलचा वापर करून मी इथे चॉकलेट गनाशचे रोजेस तयार करून घेत आहे। तुम्हाला हवा तसा तुम्ही तुमचा केक डेकोरेट करू शकता। मी अशा पद्धतीने हा केक डेकोरेट करून घेत आहे। रोजेस काढून झाल्यानंतर मी साइडने ह्याला चॉकलेट स्प्रिंकल लावत आहे। काही चॉकलेट स्प्रिंकल्स आहेत माझ्याकडे, त्याने मी ह्याला साइडने कव्हर करून घेत आहे। रोजेसवरती मी काही गोल्डन बॉल्स, काही सिल्वर बॉल्सनेही डेकोरेट करत आहे। केक थोडासा कलरफुल दिसण्यासाठी मी इथे काही जेम्सचा तसंच काही डेअरी शॉट्सचा वापर करत आहे। आपण तयार केलेले हे काही डेकोरेशनचे, ज्याला तुम्ही चॉकलेट स्लाइस म्हणू शकता, ते आहेत। मी तेही इथे लावून घेत आहे। खूपच मस्त असा आपला चॉकलेट ट्रफल केक तयार झाला आहे। हा केक जर तुम्हाला तुमच्या कस्टमरसाठी बनवायचा असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या घरातल्यांसाठी बनवायचा असेल तरीही सगळ्यांना नक्कीच आवडेल। नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली। आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मिनल्स कुकिंग किचनला सबस्क्राइब करायला विसरू नका। बाजूच्या बेल आयकॉनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस्ड।